नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आर्यन अकॅडमीवर. मित्रांनो, जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. कारण येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्या पूर्ण 8वी 9वी 10वी सगळे विज्ञानचे, इतिहास, भूगोल सर्व विषयाचे लेक्चर या ठिकाणी टाकणार आहोत. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे मित्रांनो. चला तर मग आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता 8वी मधील आपण पहिला चॅप्टर बघूया आणि ते समजून घेऊया की पहिल्या चॅप्टरमध्ये काय आहे ते. बघा, सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण हा आपण पहिला चॅप्टर या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, यामध्ये काय काय आहे ते. सजीवांच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम कोणता आहे, तुम्हाला माहीत असेल की कोणकोणता आहे, काय नाही आहे ते. आपण याच्यात काय काय बघणार आहोत बघूया. आता जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा मित्रांनो, जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता. मागील इयत्तेत आपण पाहिले की भौगोलिक प्रदेश, अन्नग्रहण, संरक्षण अशा विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूल झालेले आढळते. अनुकूलन साधताना एकाच जातीच्या सजीवातही विविध बदल झालेले दिसतात. 2011च्या जनगणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यामधील सर्व सजीव मिळून सुमारे 87 दशलक्ष जाती ज्ञात आहेत. एवढ्या प्रचंड संख्येने असणाऱ्या सजीवांचा अभ्यास करण्यासाठी त्यांच्या गटांची विभागणी व्हायला हवी. काय तर ते जे सजीव आहेत त्याची विभागणी व्हायला हवी अशी गरज भासली. सजीवातील साम्य फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट तयार करण्यात आले आहे. सजीवांचे गट व उपगट बनवण्याच्या या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण म्हणतात. जैविक वर्गीकरण कशाला म्हणतात तर सजीवाचे जे गट आहे व उपगट आहे हे बनवण्याची जी प्रक्रिया आहे त्याला जैविक वर्गीकरण असे म्हणतात. रॉबर्ट हार्डिंग्स विडागर 1920 ते 1980 हे अमेरिकन परिस्थितिकी तज्ज्ञ होऊन गेले. त्यांनी इसवी सन 1969 मध्ये सजीवांची 5 गटात विभागणी केलेली आहे. तर ती 5 गटात कोणकोणती केली ते आपण बघूया. वर्गीकरण विडागर यांनी पुढील निकष विचारात घेतले होते. कोणकोणते विचारात घेतले होते निकष बघा. पेशींची जटिलता, आदी केंद्रके व दृश्य केंद्रके. त्यानंतर सजीवांचा प्रकार कोणता आहे त्याला जटिलता, तर एकपेशीय किंवा बहुपेशीय. पोषणाचा प्रकार, वनस्पती स्वयंपोषी, प्रकाश संश्लेषण कवके परपोषी, मृतावशतातून अन्नशोषण प्राणी परपोषी त्याला भक्षक. त्याच्यानंतर जीवन पद्धती लाईफस्टाईल, उत्पादक वनस्पती, भक्षक प्राणी, विघटक कवके. त्यानंतर वर्गानुवंश संबंध, अधिकेंद्रके व दृश्य केंद्रके, एकपेशीय ते बहुपेशी. म्हणजे यांनी 5 कोणकोणते घेतले तर पेशींची जटिलता, त्यानंतर सजीवांचा प्रकार, त्यानंतर पोषणाचा प्रकार, त्यानंतर जीवन पद्धती आणि वर्गानुवंश संबंध हे त्यांनी घेतले. बघा आता सजीव आदिकेंद्रके आणि दृश्य केंद्रके. आदिकेंद्रकेमध्ये एकपेशीय येते, त्याच्यामध्ये मोनेरा. त्याच्यानंतर दृश्य केंद्रकीमध्ये एकपेशी आणि बहुपेशीय. याच्यात एकपेशीमध्ये प्रोटिस्टा. त्याच्यानंतर बहुपेशीयमध्ये मग त्याचे 3 भाग इथं केलेले आहेत. त्याच्यानंतर कवके, वनस्पती आणि प्राणी. कवकेमध्ये पेशी भित्तिका असणारे, सर्व प्रकाश संश्लेषण करू न शकणारे. त्याच्यानंतर वनस्पतीमध्ये पेशी भित्तिका असणारे व प्रकाश संश्लेषण करू शकणारे. 5 नंबर पेशी भित्तिका नसणारे प्राणी. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, इथं मोनेरा दिलेला आहे तुम्हाला. सृष्टी 1. एक स्वच्छ काचपट्टीवर दही किंवा ताकाचा अगदी लहान थेंब घ्या. त्यात थोडे पाणी मिसळून विरळण करा. त्यावर अलगद आच्छादन काच ठेवा. आता काच ठेवला. त्याच्यानंतर सूक्ष्मदर्शीखाली काचपट्टीचे निरीक्षण करा. म्हणजे कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये तुम्ही जे हे केलेलं असेल तर तुम्हाला माहीत आहे. तुम्हाला काय दिसेल, यातील हालचाली करणारे अगदी लहान लहान काडीसारखे सूक्ष्मजीव म्हणजेच लॅबोरेटरीज जीवाणू मोनेरा. या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होतो. आता इथं बघा तुम्हाला कॅलिरेज, टॅकी, म्युनिरो हे इथं वेगवेगळे हे डायग्राम दिलेले आहेत. त्याची लक्षणे काय आहेत. हे सर्व सजीव एकपेशीय असतात. त्यानंतर स्वयंपोषी किंवा परपोषी असतात. हे अधिकेंद्रके असून
पटल केंद्रके किंवा पेशी अंगके नसतात. हे इथं काही पेशी दिलेल्या आहेत बघा. प्रोटिस्टा, एखाद्या डबक्यातील पाण्याचा एक थेंब काचपट्टीवर ठेवून सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. काही अनियमित आकाराचे सूक्ष्मजीव हालचाल करताना दिसतील. हे सजीव अमिबा आहेत. तर ते काय आहेत? अमिबा आहेत. असे एकदम छोटे छोटे तुम्हाला सूक्ष्मदर्शक याच्यातून दिसतील. प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव एकपेशीय असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते. प्रचलनासाठी छदमपाद किंवा रोमके यांना काशीभिक्का असे म्हणतात. इकडे त्याची डायग्राम दिलेली आहे बघा बुरशीची. हे बुरशीची स्वयंपोषी उदाहरण युग्लिना, व्हॅग्ल्युक्रिस पेशी हरितलवके असतात. परपोषी उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम, त्याच्यानंतर प्लाप्समोडियम इत्यादी. तर कवके म्हणजे काय? त्याला फंगी. इथं हे अमिबा दिलेला आहे तुम्हाला. हा अमिबा आहे, हा युग्लिना आहे, हा पॅरामेशियम आहे, हा व्हॅग्ल्युक्स आहे. हे बघा इथं तुम्हाला ते दिलेली. त्यानंतर आता फंगी म्हणजे काय? ते कवके. पावाचा किंवा भाकरीचा तुकडा थोडा ओलसर करा. ओलसर केल्याच्या नंतर काय करायचं? ते एका डब्यात ठेवून तिला झाकण लावा. 2 दिवसानंतर डबे उघडून पहा. त्यावर तुकड्यावर कापसासारखे पांढरे तंतू वाढलेले दिसतील. यातील काही तंतुके काचपट्टीवर घेऊन सूक्ष्मदर्शीखाली निरीक्षण करा. तर काय दिसेल मित्रांनो तुम्हाला? त्याला अशी बुरशी आलेली दिसेल पांढऱ्या पांढऱ्या प्रकारची. कार्यसंस्थांचे राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ, ही विषाणू संदर्भातील संशोधन करणारे कार्य करते. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अख्यातरित्या 1952 साली या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. कधी स्थापना झालेली आहे? राष्ट्रीय विषाणू संस्थेची 1952ला. त्यानंतर याची लक्षणे काय? कवक सृष्टीत परपोषी अंश्लेषित दृश्य केंद्रके सजीवांचा समावेश होतो. त्यानंतर बहुसंख्य कवके मृतोपजीवी आहेत. कुजलेल्या कार्बनी पदार्थावरती जगतात. कवकांशी पेशीभित्तिका असते. कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. काही कवके तंतुरूपी असून त्यातील पेशीद्रव्यात असंख्य केंद्रके असतात. कवक म्हणजे किण्व, बेकर्स ईस्ट बुरशी, त्यानंतर ॲस्परजियस, मक्याच्या कणसावरील बुरशी, पेनिसिलियम, भूछद्रे, त्याला मशरूम म्हणतो आपण. मशरूमची भाजी वगैरेही करतात मित्रांनो, तुम्ही जर कधी खाल्ली असेल तर. व्हिटाकर नंतर वर्गीकरणाच्या काही पद्धती मांडल्या गेल्या. तर आजही अनेक शास्त्रज्ञ व्हिटॅगर यांच्या पंचसृष्टी वर्गीकरणालाच प्रमाण मानतात. हे या पद्धतीचे यश आहे. म्हणजे काय तर त्यांनी जे सुरुवातीला 5 गोष्टी सांगितल्या होत्या त्याच्यावरूनच आता जे नवनवीन शोध होतात ते सगळे त्यांनाच आधार घेऊन करतात. व्हिटॅगर यांच्या वर्गीकरण पद्धतीचे गुणदोष स्पष्ट करा. त्याचे काय काय गुणदोष आहेत ते तुम्हाला स्पष्ट करायचे आहे. सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोबोन्स. पृथ्वीवरील एकूण सजीवांमध्ये सूक्ष्मजीव सर्वाधिक संख्येने आहेत. पुढील प्रमाणे विभागणी करण्यात आली आहे. त्याच्यात सूक्ष्मजीव, आदिकेंद्रके आणि दृश्य केंद्रके. त्याच्यामध्ये आदी केंद्रकामध्ये येते जीवाणू आणि दृश्य केंद्रकीमध्ये आदिजीव, कवके आणि शेवाले असे 3 प्रकार येतात. सूक्ष्मजीवांच्या आकारासंदर्भात खालील प्रमाण लक्षात घ्या. हा विचारला जाऊ शकतो तुम्ही जर स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात करत असतात. 1 मीटरच्या नंतर किती? 6 स्क्वेअर ऑफ 6 मायक्रोमीटर, 1 स्क्वेअर ऑफ 9 नॅनोमीटर. त्याच्यानंतर जीवाणू काय आहे? जीवाणूचा आकार 1 आणि 1 ते 10 m असते. एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगते. काही वेळा बरेच जीवाणू एकत्र येऊन वसाहती बनवतात, म्हणजे एकत्र येतात. त्या जीवाणू पेशी आदिकेंद्रके असते. पेशीत केंद्रक व जलपटलयुक्त अंगके नसतात. पेशी भित्तिका असते. प्रजनन बहुधा द्विखंडी भावाने एका पेशीचे 2 भाग होऊन होते. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात व 20 मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. हे बघा, गोलाकार, दंडाणू हे यांचे आकार बघा कसे आहे. त्याच्यानंतर स्वल्पविराम कृती हे अशा प्रकारचे काही जीवाणू
असतात, याच्यात त्याच्या साईज दिलेल्या आहेत. त्यानंतर आदिजीव, प्रोटोझोआ म्हणतो आपण त्याला आदिजीवांना, याचा आकार 200 mm असते. तर बघा, माती, गोडे पाणी व समुद्रात आढळतात. हे कुठं असतात? मातीमध्ये, गोडे पाणी, त्यानंतर समुद्रात हे आढळते. काही इतर सजीवांच्या शरीरात राहतात व रोगास कारणीभूत ठरतात. दृश्य केंद्रके पेशी आढळणारे एकपेशीय सजीव. त्यानंतर प्रोटोझोआच्या पेशी रचना, हालचालींचे अवयव, पोषण पद्धती यात विविधता आढळते. प्रजनन द्विखंडन पद्धतीने होते. अमिबा, पॅरासिटिमियल गढूळ पाण्यात आढळतात. स्वतंत्र जीवन जगतात. अँटीमिबा, हेक्टोमिया आमांस होण्यास कारणीभूत. त्यानंतर प्लायडोडियम व्हॅक्सेन्स म्हणजे मलेरिया हिवताप होण्यास कारणीभूत असते. अमिबामुळे काय होते, इकडे कुठं राहते ते दिलं, इकडे हे प्रजनन द्विखंडन पद्धती आहे मित्रांनो. ही युग्लिन काय आहे तर ही स्वयंपोषी आहे. त्यानंतर कवके काय आहे, फंगी आहे, कुजणारे पदार्थ. त्यानंतर वनस्पती व प्राण्यांची शरीरे, कार्बनी पदार्थ यामध्ये आढळतात. दृश्य केंद्रके एकपेशीय सूक्ष्मजीव. कवकाच्या काही प्रजाती डोळ्यांनी दिसतात. मृतपेशींची असणे कार्बनी पदार्थांपासून अन्नपोषण करतात. प्रजनन लैंगिक पद्धतीने आणि द्विखंडन मुकुलायन अशा अलैंगिक पद्धतीने होते. ईस्ट, कॅन्डिडा, आळंबी म्हणजेच मशरूम. त्यानंतर शेवाळे काय आहे, पाण्यात वाढतात. हे शेवाळे कुठे वाढतात? पाण्यामध्ये वाढतात. दृश्य केंद्रकी एकपेशी आणि स्वयंपेशी सजीव. पेशीतील हरित लवकांच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करतात. उदाहरणार्थ क्लोरेला, क्लॅन्टिमोनास. शेवाळाच्या थोड्या प्रजाती एकपेशी आहेत, तर इतर शेवाळे बहुपेशी असून नुसत्या डोळ्यांनी दिसतात. तुम्ही पाण्यामध्ये वगैरे जर पाहिले असेल, तुमच्या घराच्या हौद वगैरे असेल किंवा विहीर वगैरे, तर तिथं हे आपल्याला पाहायला मिळते. आता विषाणू, व्हायरस काय आहे नेमकं? विषाणूंचा सामान्यतः सजीव मानले जात नाही किंवा ते सजीव निर्जीवांच्या सीमारेषेत आहेत असे म्हणतात. मात्र यांचा अभ्यास सूक्ष्मजीवशास्त्रात केला जातो. विषाणू अतिसूक्ष्म म्हणजे जीवाणूंचा 10 ते 100 पटीने लहान असू फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीने दिसू शकतात. ते स्वतंत्र कणाच्या रूपात आढळतात. जीवाणू म्हणजे DNA, डिऑक्सिरायबो न्यूक्लिक आम्ल, हे DNAचं लॉंग फॉर्म आहे मित्रांनो. डिऑक्सिरायबो न्यूक्लिक आम्ल किंवा RNA. रायबोक्लिनिक आम्ल, रायबोन्यूक्लिक आम्ल हा RNA आहे. आणि DNA हे शब्द लक्षात ठेवा, विचारला जाऊ शकतो जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर. यापासून बनलेल्या लांबलचक रेणू असून त्यांना प्रथिनांचे आवरण असते. वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीतच ते राहू शकतात. या पेशींच्या मदतीने विषाणू स्वतःची प्रथिने बनवतात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. त्यानंतर यजमान पेशींना नष्ट करून प्रतिकृती मुक्त होतात व मुक्त विषाणू पुन्हा नव्या पेशींना संसर्ग करतात. विषाणूमुळे वनस्पती व प्राण्यांचे विविध रोग होतात. तुम्ही पाहिलं असेल की कोणत्या विषाणूमुळे, हे या विषाणूमुळे झाला, तो त्या विषाणूमुळे झाले, असं तुम्ही ऐकलं असेल. तर हे माहीत आहे का तुम्हाला? पोलिओ विषाणू, इन्फ्लुएन्झा विषाणू, HIV, एड्स विषाणू इत्यादी, हे तुम्ही नावं ऐकले असतील. हे मानवाला होतात मित्रांनो. हे जे विषाणू आहेत ते मानवाला याच्यापासून आजार होतात. गुरांना कोणत्या याच्यापासून होतो? तर पिकोर्ना विषाणूपासून होतो. वनस्पती टोमॅटो विल्ट विषाणू, तंबाखू, मोझाईक विषाणू इत्यादी. जीवाणू, बॅक्टेरियाज हे विषाणू जीवाणूंवर हल्ला करतात. तुम्हाला आता हे खालचा स्वाध्याय आहे आणि हे इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळवायची आहे मित्रांनो. जर तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या आर्यन अकॅडमीला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि कुठलीही ॲड न येता, कुठलेही ॲड किंवा कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये तुम्हाला 4 वेळेस म्हणजे सबस्क्राईब करा किंवा हे कुठल्याही प्रकारचं नाही, फक्त आणि फक्त अभ्यासाशी निगडीत त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ टाकल्या जातील. कुठल्याही प्रकारचा टाईमपास न करता. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थँक्यू मित्रांनो.